तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। सर्वांना माहीतच आहे दिवाळी आपला सर्वात मोठा सण आहे आणि सर्वांना अगदी हवाहवासा वाटणारा आणि 5 दिवसांचा सण। पण आपली त्यासाठी आपली सर्वांची तयारी म्हणजे 1 महिना आधीपासून चाललेली असते। असा हा सर्वांचा आवडता सण आणि दिव्यांची रोषणाई, त्यात रांगोळी आणि मुख्य म्हणजे फराळ, गोड तिखट असे पदार्थ घरोघरी बनवले जातात। मग त्याच रेसिपी आता आपण पाहणार आहोत। एक रेसिपी आपण पाहणार आहोत आणि आजची आपली रेसिपी आहे मालवणी स्टाईल करंजी, पुरणाची करंजी म्हणजे चण्याच्या पिठाची करंजी। करंजींचे प्रकार बरेच आहेत, पण ही मालवणी स्टाईल करंजी म्हणजे नंबर 1 करंजी आहे। नक्की करून पहा म्हणजे तुम्हाला समजेलच। मग मालवणी करंजीची रेसिपी बघायला तुम्ही उत्सुक आहात ना? चला तर मग किचन मध्ये। सर्वात प्रथम इथे पॅन तापत ठेवून त्यात चणे घेतलेले आहेत, ते आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत, सतत हलवत राहायचे आहेत जेणेकरून ते खाली करपणार नाही। चणे भाजून झाल्यानंतर आपण ते मिक्सरला लावून घ्यायचे। जस्ट मिक्सर थोडंसं फिरवायचं आहे, जाडसर वाटून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याची सालं निघून येतील। त्यानंतर सालं पाखडून नंतर ते आपल्याला चक्कीवर दळण करून आणायचं आहे, पीठ करून त्याचं आणायचं आहे। छान खरपूस असे भाजलेले आहेत। अशा प्रकारे हे आपण चणे मिक्सरला लावून घेतलेले आहेत थोडे जाडसर, आणि आता आपण हे थोडे पाखडून घ्यायचे आहेत, थोडीफार सालं निघतील। त्यामुळे काय होणार आहे, पुरणाचा कलर जे पुरण बनणार आहे, पीठ बनणार आहे, त्याचा कलर काळपट येणार नाही, जास्त काळपट होणार नाही। आता आपण हे थोडे पाखडून घेऊया। ही अशी थोडी थोडी सालं काढायची आहेत, बाजूला करायची आहे। ह्या करंजीसाठी मेहनत भरपूर आहे, पण टेस्टला तर सर्व करंज्यांमध्ये नंबर 1 करंजी आहे। बघा कसं सालं पुढे निघत आहे। एवढी सालं काढलेली आहेत आणि हे आता आपल्याला चक्कीवर द्यायचं आहे आणि पीठ करून आणायचं आहे। हे पीठ आपण दळून आणलेलं आहे। त्यानंतर आपण यात अर्धा किलो गूळ मिक्स करणार आहोत। हे गूळ मी किसून घेतलेलं आहे। त्यानंतर आपण एक सुकं खोबरं घेतलेलं आहे, अख्खा नारळ, हे किसून घ्यायचं आहे आपल्याला, बारीक अगदी हलक्या हाताने किसून घ्यायचं आहे आणि नंतर ते यात मिक्स करायचं आहे। तर आपण हे गूळ मिक्स करून घेऊया। हे सर्व हाताने मिक्स करून झालं की आपण हे थोडं थोडं मिक्सरला लावून घ्यायचं आहे, मग गुळाचे खडे राहणार नाहीत।
असं मिक्स करून घेतलेलं आहे. तरी पण थोडे खडे असे लागतात हाताला. यात आपण थोडं थोडं करून मिक्सरला लावून घेऊया. आणि त्यानंतर हे खोबरं किसून त्यात मिक्स करायचं आहे. नंतर आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. तसेच ड्रायफ्रूट बारीक करून टाकायचे आहे. पीठ आणि गूळ मिक्सरला लावून घेतल्यानंतर हे बघा पीठ वाढलेलं आहे. जवळजवळ डबल झालेलं आहे. आता आपण त्यात हे सुकं खोबरं मिक्स करणार आहोत. ड्रायफ्रूट बारीक करून घेतलेले आहेत. चारोळी पण आहे. तुम्हाला जेवढे पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही टाकायचे आहे. नाही टाकले तरी चालतील. मनुका टाकायचे आहे. सर्वात शेवटी वेलची पूड 2 ते 3 चमचे वेलची पूड टाकूया. थोडस चिमूटभर मीठ टाकायचं आहे. आता आपण छान ते मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण पारीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. टेस्ट करून बघायची आहे. गूळ कमी झालं तर अजून घालायचं आहे. छान मस्त टेस्ट आलेली आहे. अर्धा किलोतलं थोडंसं गूळ मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. तुम्हाला जास्त गोड हवे असेल तर पूर्ण अर्धा किलो गूळ तुम्ही घालू शकता. थोडं वाटीवर गूळ मी साईडला केलेलं आहे. आपण पीठ मळून घेऊया. अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. त्यातला थोडा मैदा मी बाजूला केलेला आहे वाटीवर. आपल्याला नंतर लाटताना लागेल तो. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपण यात 2 चमचे गरम तूप किंवा तेल घालायचं आहे. मीठ मिक्स करून घेऊया. गरम तूप ओतायचं आहे. थोडं मेल्ट करून घेतलेलं आहे ते. चमच्याने अलगद मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हाताने पिठाला सगळं तूप चोळून घेऊया. थोडं थोडं पाणी ओतून पीठ मळून घ्यायचं आहे. असा छान गोळा बनवून घ्यायचा आहे. 10 मिनिटं आपण हे आता बाजूला ठेवूया. ह्याच्यावर थोडा ओलसर कपडा घालून ठेवायचा आहे. स्वच्छ कपडा घ्यायचा, ओला करून घट्ट पिळून त्याच्यावर घालून ठेवायचा आहे. 3 चमचे मैदा घेणार आहोत आपण इथे. 2 चमचे कॉर्न फ्लॉवर, 2 चमचे तूप घालायचं आहे. मेल्ट केलं नाही तरी चालेल. वनस्पती तूप किंवा देशी तूप कोणतं पण तूप घातलं तरी चालेल. आता आपण यात थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण करायचं नाहीये आणि घट्ट पण करायचं नाहीये. असं थोडं थोडं पाणी घालून मिक्सिंग छानपैकी मिक्सिंग करून घ्यायचं आहे. हा आपला साठा तयार झालेला आहे. छान पीठ मुरलेलं आहे. आता आपण ह्याचे गोळे करायचे आहेत. समान आकाराचे गोळे करायचे आहेत.
चाकूने केले तरी चालतील. 4 पोळे तयार केलेले आहेत. आता ह्या 4 पोळ्या आपण लाटून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपण साईडला पीठ ठेवलेलं ते आता त्याचा वापर आता करायचा आहे. असं लावून घ्यायचं आहे. आता आपण दुसरी पोळी लाटून घेऊया. अशा 4 पोळ्या तर मी लाटून घेणार आहे. 4 पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण हा साठा प्रत्येक पोळीवर लावून घ्यायचा आहे. त्यामुळे छान असे आपल्याला लेयर्स मिळणार आहेत. आपण याच्यावर दुसरी पोळी घालायची आहे. बघा 3 पोळ्या झालेल्या आहेत. आता एक बाकी आहे. याच्यावर आपण सुकं पीठ लावायचं आहे. साईडने सगळं दाबून घ्यायचं आहे, चिकटवून घ्यायचं आहे. आता आपण लाटून घ्यायचंय, जरा अजून मोठ्या करायच्या. चपातीपेक्षा थोडं जाड ठेवायचं आहे. करत जायचं आहे आणि नंतर आपल्याला त्याचे छोटे छोटे गोल कापायचे. पण आता एक मी दुसरी पद्धत दाखवत आहे. असं हे करंजी बनवायचं साचा आहे, त्याच्यावर हे ठेवायचं आहे. असं मध्ये दाबून घ्यायचंय थोडं. साईडने आपल्याला असं पाणी लावून घ्यायचंय. आता आपण यात पुरण घालणार आहोत. चिकटवून घ्यायचं आहे. छान मस्त करंजी तयार झालेली आहे. दुसरी पद्धत, एक साइडने असं पाणी लावून घ्यायचं आहे. पुरण घालायचं एका साइडलाच. दाबून घ्यायचं आहे.
थोडं तेल आणि थोडं तूप घेतलेलं आहे. गरम झालेलं आहे. जास्त पण गरम करायचं नाहीये. आपण आता यात करंज्या सोडूया. छान गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. छान छान रेसिपीसाठी प्रणाली झोन किचन बघत राहा. धन्यवाद.